आय मराठी माय बोलीचं महा चॅनल तदानं कर पद्माभ्याक्ष माला कमंडलो देवी प्रसिद्ध तुम्ही मयी ब्रह्मचारी नुतमा। आज नवरात्र उत्सवातील दुसरी माळ। या दुसऱ्या माळेचं महत्त्व असं आहे की ही ब्रह्मचारिणी आहे, ही हेमपुत्री हिमालयाची कन्या असलेली ब्रह्मचारी अतिशय ब्रह्मचार्याचं उदाहरण मूर्तिमंत म्हणजे ही ब्रह्मचारिणी असणारी कन्या। खूप तप केलं, एवढं तपश्चर्या केली, तपश्चर्या याच्यासाठी केली की मला भगवान शंकरा पती म्हणून प्राप्त व्हावेत आणि पतीची प्राप्ती व्हावी यासाठी तपश्चर्या करणारी, ब्रह्मचर्याचं व्रत पालन करणारी म्हणून तिचं नाव ब्रह्मचारिणी असं ठेवलेलं आहे। इतकं तप केलं, 1000 वर्षपर्यंत फल फूल शाकापत्र खाऊन ब्रह्मचारी व्रताचा अंगीकार करून या ब्रह्मचारिणीने तपश्चर्या केली। काही कालावधी लोटल्याच्या नंतर फळाचाही त्याग केला। 3000 वर्षापर्यंत या ब्रह्मचारीने बिल्वपत्र म्हणजे बेलाच्या पानाचाच आहार करायचा आणि तपश्चर्या करायची आणि तेही व्रतस्थ राहून। परिणाम असा झाला, ब्रह्मचारिणी जी आहे हिचं शरीर कृश झालं, अतिशय कृश झाल्याच्या नंतर या शरीराचा संग सुटायची वेळ आली आणि 3000 वर्षाची अति उत्तम अनुत्तम म्हणजे हिच्यासारखं तप कोणी केलं नाही। तपाचे सामर्थ्य तपिन्नला अमूप धनवराय म्हणतात, अशी तपश्चर्या केली की या तपाचं सामर्थ्यच एवढं होतं की अमूप आणि एकमेवा द्वितीय तप घडलेलं होतं। परिणाम असा झाला, सर्व देवदेवता ऋषीमुनी एकत्रित आले आणि त्या सर्वांनी सांगितलं, देवी तू ज्यासाठी तपश्चर्या करत आहेस तू घरी चल, तुझी मनोकामना पूर्ण होईल, तुला भगवान शंकरासारखे स्वतः तुम्हाला पती म्हणून भेटतील, हे तप सोडा घरी चला। देवीला विनंती केली आणि त्याचा परिणाम असा झाला की देवी स्वतः या सर्व ऋषीमुनींचं ऐकून घरी प्रगटलेल्या आहेत। ही ब्रह्मचारिणी कठोर तप केलं आणि त्या तपाचा परिणाम या ब्रह्मचारीला भगवान शंकर प्राप्त झाले पती म्हणून आणि तिचा इतका आनंद झालेला आहे। म्हणून दुसरी जी माळ आहे त्या माळेला ब्रह्मचारिणी म्हणतात। याचं वैशिष्ट्य असं आहे की या माळेच्या दिवशी आजचा रंग लाल रंग आहे। लाल रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे, तुमचं स्वास्थ्य आरोग्य काया निरोगी राहावी यासाठी हे प्रतीक म्हणून ब्रह्मचारिणीची दुसऱ्या माळेची आपण आराधना करायची। शाक्त भक्तांना ब्रह्मचारिणी प्रसन्न होते आणि स्वस्थ निरोगी असं आरोग्य प्राप्त होतं।